नमस्कार मित्रांनो, सदन शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे, कापसाचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीत कापूस बाजारभाव कशा पद्धतीचे राहिले, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया मित्रांनो कुठल्या बाजार समितीत कापसाला काय बाजारभाव मिळाला. तर पहिली बाजार समिती आहे मानवत, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळालेला आहे 7290 रुपयापर्यंत, कमीत कमी दर मिळतोय 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा आहे वर्धा, जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे 7400 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7230 रुपये. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे अमरावती, जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे 7480 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला, जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे 7690 रुपये, कमीत कमी दर आहे 7230 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7250 रुपये, कमीत कमी दर आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती, जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे 7100 रुपये, कमीत कमी दर आहे 6450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे 7320 रुपये, कमीत कमी दर आहे 6600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. असे शेतमालाचे भाव जाणण्यासाठी, शेतीविषयक माहितीसाठी आणि हवामान अंदाजासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.